गोयच्या सायबाचे दर्शन घेवपाची उमळशीक लागिल्ले हे भाविक शेनवारा राती दिवचले पावले। शारातल्या आवर लेडी ऑफ ग्रेस सायबिणीच्या चर्ची कडेन हे भाविक राविल्ले। चर्चीन तांची रावपाची व्यवस्था केली। ह्या भाविकांनी राती चर्चीत प्रार्थना केली। ह्या भाविकांमदी जाणट्या नेणट्यांचो आस्पाव आसा। आजरा, गडिंग्लज, पुणे आणि हेर वाठारातले हे भाविक दोडामार्ग वटेच्यान गोंयांत आयल्यात। तुम्ही तिकडून निघाले होते? आम्ही तिकडून 26 तारखेला निघालो, 27ला पोहोचलो गडिंग्लजला आणि थोडं पाहुण्यांकडे एक दिवस गेलो आणि 28 तारखेला गडिंग्लजमध्ये आलो आणि तिथले सुरू केलं। मग 29 पासून आम्ही गडिंग्लजच्या ग्रुपमध्ये गेलो। 10 लोक आले। तुम्ही कुठे नेला? सोनगाव पॅरिश, अहमदनगर डिस्ट्रिक्ट। किती माणसं आलात तिकडून? मी 10 लोक आले। इच्छा असतात, मागण्या असतात की बाबा हे होऊ दे ते होऊ दे, सगळ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या। मग प्रत्येक जण आपली मागणी पूर्ण झाली की पाययात्रा करतात। त्याच्या अनेक मागण्या आत्ता घेतात, पण माझं असं होऊ दे, मी परत इतके वर्ष चालत येईल हे जास्त इतरांसाठी मागतात। पण साधारण तुम्ही किती वर्ष झाली गोव्यात पायीवारी करीत येत? 8 वर्ष। तुम्ही एकट्याच येतात का फॅमिली वगैरे? माझ्या ह्या वर्षी माझी मुलगी आली, माझी बहीण पण येते, पण ह्या वर्षी तिला जमलं नाही यायला। माझी बहीण येते, भाऊ माझे आले, 2 जण भाची आले ह्या वर्षी। राहणार पुणे। मी गेले 10 वर्ष झाले या पदयात्रेमध्ये येण्याचा विचार करत होतो आणि गेले 32 वर्ष झाले फादर वेल्लाप्पाडी यांच्या नेतृत्वाखाली गडिंग्लज ते ओल्ड गोवा या ठिकाणी ही पदयात्रा चालू झालेली आहे। परंतु यावर्षी मी पक्का निर्णय केला होता की मला सेंट फ्रान्सिस झेवियरच्या ओल्ड गोवा चर्चमध्ये कोणाचाही सहारा न घेता एकटा स्वतःहून की चालत या पदयात्रेमध्ये सामील होऊन किती अडचणी येऊ दे, किती थकवा येऊ दे, मी पोचणारच हा माझा जो उद्देश होता, जो गोल होता, जो फोकस होता, तो आज या डिचोली या भागामध्ये आल्यापासून मला हा पूर्ण झाला असं वाटतंय। आता 10 किलोमीटर अंतरावर मी ओल्ड गोव्याच्या या ठिकाणी आहे। येताना आम्हाला खूप छान असा अनुभव आला की मुस्लिम असतील, मराठा असतील, त्याचबरोबर गावचे सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी, अनेक जाती धर्मातल्या लोकांनी आम्हाला चहा पाण्याची, जेवणाची, पाण्याची, राहण्याची, झोपण्याची, टॉयलेट बाथरूमची सोय करून दिली। आणि फक्त ख्रिश्चन लोकच नव्हे तर आमच्या या पदयात्रेमध्ये अनेक 5 ते 6 हिंदू। 74 तसं काय होत नाही, उलट आमच्यामध्ये आज ठाणे जिल्ह्यातले एक फादर होते आणि ते आम्हाला म्हणाले की जसं सामर्थ्य देवाचं वाढेल तसं ही शक्तीचा उपयोग होत नाही। आध्यात्मिक शक्ती वाढली की शारीरिक शक्ती खचली जात नाही आणि तो अनुभव आहे। म्हणूनच प्रत्येक गावातून, प्रत्येक तालुक्यातून आणि जिल्ह्यातून आम्ही येताना नुसतं चालत नाही, चालता चालता जो आजारी आहे, दुखणेकरी आहे, पीडित आहे, घरात सन्निधान नाही आहे, त्यांच्या घरात जातो, अर्धा तास पाऊण तास प्रार्थना करतो, त्यांना आशीर्वाद देतो, शाळेमध्ये जातो, शाळेच्या मुलांना उत्तेजन देतो। अशा प्रकारे आम्ही ही पादयात्रा अधिक आमचं कार्य समाजसेवेचं करत। पादयात्रा I come from Mysore and I also bring some people along with me and I come along with the devotees walking all the way and here and there halting and praying for the general people in the halting place and also praying for the whole Goa feast pilgrims and so on. I am so elated with this program of coming to Saint Francis Xavier. He has got authority over all people in this region. That's what I want to emphasize and say. All must come to him and be transformed. गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत।